नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोग आपलं स्वागत करतो। मित्रांनो, नुकत्याच शाळा सुरू झाल्यात आणि अर्थातच यंदा उशिरा पण पावसाला सुरुवात झाली। आता पाऊस पडतोय, काळानुरूप सगळ्या वातावरणात पण फरक होतो, आजूबाजूची परिस्थिती बदलते। आता पाऊस खूप कमी झालाय आणि साधन सुविधा वाढल्यात। मग शाळेत जाणाऱ्या मुलांकडे वॉटरप्रूफ दप्तरं, रेनकोट्स, चांगल्या ऑटोमॅटिक छत्र्या। जेव्हा 50 वर्षापूर्वी पाऊस पण मुसळधार असायचा, धोधो पाऊस अक्षरशः असायचा, आणि तेव्हा साध्या कॉटनच्या ज्या धान्याच्या पिशव्या असतात आणायला बाजार, त्याच दप्तराला घ्यायला लागायचे मुलांना, गावातले तरी। आणि वह्या पुस्तकं त्या पिशवीत भरायची आणि जीवापलीकडे सांभाळायची। तसं शाळेत जायचं, छत्र्या त्या मोठ्या दांड्याच्या आणि जाड कपड्यांच्या असायच्या, हवा तशी प्रचंड असायची आणि मुलांची अक्षरशः तारांबळ व्हायची। दुसरी गोष्ट अशी आहे की तेव्हा लाईट नव्हत्या गावात, तर पाऊस खूप ढग आले, काळोख झाला की काही दिसायचंच नाही शिक्षकांना शिकवायला आणि मुलांना वाचायला लिहायला। त्यामुळे मग पहाटे पावसाच्या रात्री ते शाळा बंद ठेवायचे, किंवा खूप पाऊस सुरू झाला तर शाळा मग सोडायचे, पण मुलं घरी जाऊ शकत नव्हती पाऊस थांबल्याशिवाय। असे तेव्हा अनेक अडचणी होत्या आणि गमती जमती होत्या। त्याच सांगणारी ही कविता आहे, शाळेतला पाऊस। शाळेतला पाऊस म्हणजे खरेच बाप रे, शाळेतला पाऊस म्हणजे खरेच बाप रे। तेव्हा नव्हते रेनकोट ना वॉटरप्रूफ दप्तरे, कापडी पिशवीतील वह्या पुस्तके, कापडी पिशवीतील वह्या पुस्तके भिजायचीच सांभाळी तरी जीवापलीकडे। कापडी पिशवीतील वह्या पुस्तके भिजायचीच सांभाळी तरी जीवापलीकडे। ओल्या कपड्यातच बसायचे वर्गात, ओल्या कपड्यातच बसायचे वर्गात, लक्ष नसायचे मुळीच अभ्यासात, लक्ष नसायचेच मुळीच अभ्यासात। शिक्षक शिकवायचे आपापल्या परीने, शिक्षक शिकवायचे आपापल्या परीने, पण आम्ही असायचो पावसात मनाने, पण आम्ही असायचो पावसातच मनाने। शाळा सोडत जोर कधी जर वाढला पावसाचा, शाळा सोडत जोर कधी जर वाढला पावसाचा, पण शाळेतच थांबावं लागे मार्ग नसे घरी जाण्याचा, पण शाळेतच थांबावं लागे मार्ग नसे घरी जाण्याचा। बंद असायचा शाळेचा दरवाजा तेव्हा, बंद असायचा दरवाजा तेव्हा शाळेचा, कधी बंद असायचा दरवाजा तेव्हा शाळेचा, जेव्हा सकाळी धोधो पाऊस कोसळायचा, जेव्हा सकाळीच धोधो पाऊस कोसळायचा। म्हणून आम्ही सांगायचो रोज देवाला, म्हणून आम्ही सांगायचो रोज देवाला, मुसळधार पाऊस सुरू होऊ दे पहाटेला, मुसळधार पाऊस सुरू होऊ दे पहाटेला। तसे देव आमचे ऐकायचं कधीतरी, तसे देव आमचे ऐकायचं कधीतरी। मग सुट्टी मिळायची सगळेच घरी, मग सुट्टी मिळायची सगळेच घरी। शाळा नाही अभ्यास नाही नुसताच खेळ, शाळा नाही अभ्यास नाही नुसताच खेळ। पावसाचा आणि आमचा मग जमायचा मेळ, पावसाचा आणि आमचा मग जमायचा मेळ। मित्रांनो, ही कविता आवडली तर कवितेला लाईक द्या। तुमचे काय असे शाळेतले अनुभव असतील पावसाचे तर नक्की कमेंट करा, इतरांना कळतील। तुमच्या शाळेतल्या मित्रमैत्रिणींना ही कविता पाठवा, त्यांना त्यांचे जुने दिवस आठवतील। आणि तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल किंवा कोणी जुन्याचं राहिलं असेल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा। आता पुढील आठवड्यात भेटूया आपण नवीन कविता घेऊन। धन्यवाद।